फ्रेंड्स, मी अजय पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या व्लॉगमध्ये। तर आज आम्ही आलो आहे पालेश्वर धबधबा रिव्हील करण्यासाठी आणि आम्ही आता ऑक्टोबरच्या महिन्यात आहे आणि धबधब्याला पाणी तसं भरपूर आहे। आम्ही आता जस्टच इथं आलो आहे। शाहूवाडी तालुक्यातील पालेश्वर हे ठिकाण हे कोल्हापूरपासून 50 ते 45 किलोमीटर अंतरावरती आहे। इथे जाण्यासाठी आपल्याला कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील मलकापूर या ठिकाणी जावे लागेल। इथून आपल्याला मलकापूर आणि विशाळगड या रस्त्यावर पालेश्वर धरणाकडे जाण्याचा रस्ता दिसेल। तिथे कच्च्या रस्त्यावरून आपल्याला पालेश्वर धरणाकडे जाता येते। कच्च्या रस्त्यावरून आत आल्यावरती आपल्याला सुंदर असा प्रवाह दिसेल। हा प्रवाह म्हणजे पालेश्वर धरणातून बाहेर पडणारे पाणी। जेव्हा पावसाचे पाणी ओव्हरफ्लो होते तेव्हा ते या सांडव्यामधून बाहेर पडते। या सांडव्याला धबधब्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे। पाहायला गेलं तर पावसाळा संपून 4 महिने झाले तरीसुद्धा या धबधब्याला पाणी भरपूर होते। पावसाळ्याच्या दिवसात या धबधब्याला पाणी खूप मोठ्या प्रमाणात असते। आता पाऊस नसल्या कारणाने या धबधब्याला पाणी थोडे कमी आहे। आम्ही आता दसऱ्याच्या टायमिंगला आलो आहे आणि तरीसुद्धा आपल्याला धबधब्याला पाणी बघू शकता। व्यवस्थित पाणी आहे आणि आपल्याला एन्जॉयमेंटसाठी सुद्धा खूप मस्त डेस्टिनेशन आहे। खूप स्वच्छ पाणी आहे। ज्यावेळी या धबधब्याला पाणी मोठ्या प्रमाणात असते त्यावेळी पोहण्यासाठी हा धबधबा जरा रिस्कीच आहे, कारण की इथे मोठ्या प्रमाणात भवरा तयार होतो। त्यामुळे हा धबधबा तसा सेफ नाही पावसाळ्याच्या दिवसामध्ये। आता इथे पाणी कमी असल्यामुळे इथे काही धोका नाही। पालेश्वर धरणाचे पाणी धबधब्याच्या स्वरूपात या सांडव्यातून बाहेर पडते। या धबधब्याचा कालावधी किमान जून महिन्यापासून डिसेंबरपर्यंत आहे। हा धबधबा पालेश्वर धरणाचा बॅकवॉटर आहे आणि सांडवा आहे। आपल्याला ह्याच्या मागं पालेश्वर धरण आहे की पालेश्वर धरणाचं पाणी जेव्हा ओव्हरफ्लो होतोय तेव्हा इथून बाहेर पडतं आणि यालाच एक सुंदर धबधब्याचं स्वरूप आले। मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।